पोलीस विभागाच्या वतीने शाळा व महाविद्यालयात लावण्यात आलेल्या तक्रार पेटीतून एकूण 23 तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, त्यामुळे सदर टवाळखोरांवर उद्यापासून कारवाईचा बडगा उभारण्यात येणार असल्याचे संकेत ठाणेदार शिवाजी कांबळे यांनी दिले आहेत. शाळा व महाविद्यालयीन परिसरातील चिडीमार रोखण्यासाठी तसेच मुलींच्या सुरक्षिततेसाठी तक्रार पेट्यांचे नियोजन करण्यात आले आहे. प्रत्येक शाळा महाविद्यालयात लावण्यात आलेली तक्रार पेटी दर शनिवारी उघडण्यात येते. या तक्रार पेट्यांमधून एकूण 23 तक्रारी प्राप्त झाल्याने मंगळवारपासून या तक्रारींची शहानिशा करून योग्य ती कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती ठाणेदार शिवाजी कांबळे यांनी दिली. एक मिनिटच थांबा. काही चिडी मारायचे प्रकरणात वाढ झाली असल्यामुळे गेल्या वर्षी माझ्या अगोदरचे तत्कालीन पोलीस निरीक्षक श्री यू के जाधव यांनी बऱ्याच शाळांमध्ये गोपनीय तक्रार पेट्या लावलेल्या होत्या. त्या लावलेल्या तक्रार पेट्याच्या आज बऱ्याचशा पेट्या आज आम्ही उघडलेल्या आहेत. ज्या पेट्या उघडताना मी आमची महिला पोलीस हवालदार तोमर त्याचप्रमाणे आमचे होम डिवाईस पी श्री तडवी यांच्यासह जाऊन काही ठिकाणी मी पण त्या पेट्या उघडलेल्या आहेत. या पेट्यामधून जवळपास 23 तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत. ज्या तक्रारीत जास्त करून मुलींना होणारा त्रास, त्यांना त्रास देणाऱ्यांचं वर्णन, त्याचप्रमाणे काही गाड्यांची वर्णनं आम्हाला प्राप्त झालेली आहेत. याच्या तक्रारीचं सविस्तर एक यादी बनवून मोठा स्टाफ वापरून या सर्वांना या सर्वांच्या विरुद्ध कठोर कारवाई करण्याचं आमचं नियोजन आहे आणि ते आम्ही उद्यापासून सुरू करणार आहोत. माझी पुन्हा एकदा अशा प्रकारे टवाळखोर विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपण अशा प्रकारच्या कृत्यापासून परावृत्त व्हावं, अन्यथा आपल्याला आपल्याविरुद्ध जी कारवाई होईल ती आपल्याला जीवनभर एक डब्बा म्हणून राहील. त्यामुळे माझी सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा विनंती आणि सूचना आहे की आपण अशा प्रकारचं कृत्य करण्यापासून परावृत्त व्हावं.